प्रौढप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहाधीश्वर महाराधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। शिवाजी महाराजांच्या या पावन झालेल्या भूमीवर मला त्यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मान्यवरांचे आभार। एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती मध्य मावळ्यांची आणि शिकवण होती मासाहेब जिजाऊंची। त्यांची जात होती मध्य मराठ्यांची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची। म्हणून तर म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय। 65 किलोची तलवार वागवतो त्याचे नाव ऐसाजी, 2000 जणांबरोबर एकटा लढतो त्याचे नाव बाजी। ढाल तुटली तर लढत राहतो त्याचे नाव, ढाल तुटली तर लढत राहतो त्याचे नाव तानाजी। वाघाचा जबडा तरतरा फाटतो त्याचे नाव स्वराज्य रक्षक संभाजी। या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापन करतो त्याचे नाव छत्रपती शिवाजी। थोर हे तुमचे कार्य, घेऊन मुठभर मावळे आणि दडी छाती, घेऊन मुठभर मावळे आणि दडी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढायास तू या मातीसाठी, सोडून सारे ऐश्वर्य लढायास तू या मातीसाठी। विसरणार नाही महाराष्ट्र तुझ्या कार्याची महती, तूच आमचे मंदिर तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर तूच आमची मूर्ती। भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त, भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त। तोंडात नको हृदयास शिवभक्ती असू दे, तोंडात नको हृदयास शिवभक्ती असू दे, शिवशाहीची सारे तत्वे वागण्यात तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारे तत्वे वागण्यात तुझ्या दिसू दे। माता जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला, माता जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला। म्हणून तर म्हणतात वाघ कधी विकत नाहीत पैशांच्या बाजारात, वाघ कधी विकत नाहीत पैशांच्या बाजारात, आणि जो विकतो तो कधी टिकत नाही छत्रपतींच्या दरबारात। जाताना मला एवढेच बोलावेसे वाटते की थोर तुमचे कार्य शिवबा उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कार्य शिवबा उपकार कधी न फिटणार। चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार। धन्यवाद।